हॅलो एव्हरीवन, एएस स्मार्ट एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण MSc 2022च्या येणाऱ्या एक्झामसाठी काही महत्त्वपूर्ण PYQs बघणार आहोत, जे की 2016 आणि 17च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारले गेले होते. आणि आजचा जो टॉपिक आहे त्यामध्ये आपण रिसर्च ॲप्टिट्यूड जो युनिट आहे त्याच्यावर जे MCQ आहेत ते डिस्कस करणार आहोत पूर्ण एक्सप्लेनेशन सोबत. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला पेपर 1 प्लस कॉमर्स पेपर 2 चे लेक्चर्स भेटतील, जे की रोज चालतात. ओके, अजून मी कॉमर्स लेक्चर घ्यायला सुरुवात नाही केलेली आहे. ॲट प्रेझेंट मी पेपर 1 चेच लेक्चर्स घेत आहे. ओके, द डॅश ऑफ द रिसर्च आर्टिकल इज प्लेस नियर इट्स अ बिगिनिंग. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं संशोधन लेखाचे सुरुवातीस डॅश लिहिला जातो किंवा लिहिली जाते, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे समरी, सेकंड ऑप्शन आहे ॲब्स्ट्रॅक्ट, थर्ड ऑप्शन आहे सिनॉप्सिस अँड लास्ट ऑप्शन आहे प्रिफेस. ओके, जर तुम्ही एखादा रिसर्च पेपर लिहिला असेल तर तुम्हाला माहितीच असेल, जर फर्स्ट स्टार्टिंगला आम्ही काय लिहितो तर तो ॲब्स्ट्रॅक्ट लिहितो. करेक्ट. नाउ व्हॉट इज अ ॲब्स्ट्रॅक्ट? ॲब्स्ट्रॅक्ट म्हणजे नक्की काय? तर ॲब्स्ट्रॅक्ट म्हणजे ब्रीफ समरी ऑफ द रिसर्च आर्टिकल. जो काही रिसर्च पेपर आम्ही लिहिणार आहोत त्याची जी ब्रीफ समरी असते ती आपण ॲब्स्ट्रॅक्टमध्ये इन्क्लूड करतो. राईट, ज्याच्यामध्ये आपण ऑब्जेक्टिव्ह लिहितो, इन डेप्थ आपल्या रिसर्च पेपरमध्ये काय असेल याची थोडक्यात माहिती लिहितो. When used, a abstract always appear at the beginning of a manuscript or the typescript, acting as a point of entry of any given academic paper or a patent application. जे abstract जे असतं ते सुरुवातीलाच येतं. Okay, abstracting and indexing services of a various academic discipline are aimed at compiling a body of a literature for that particular subject. Okay. सो इथे जे करेक्ट आन्सर होईल ते येईल ऑप्शन नंबर बी. द ॲब्स्ट्रॅक्ट ऑफ अ रिसर्च आर्टिकल इज अ प्लेस नियर इट्स अ बिगिनिंग. हा जो क्वेश्चन आहे तो 2017ला आहे, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं आहे द प्रपोजल दॅट मे प्रोव्हिजनली सर्व ॲज अ स्टार्टिंग पॉइंट फॉर फर्दर रिसर्च इज नोन ॲज व्हॉट टाईप ऑफ हायपोथेसिस. म्हणजे जो प्रास्ताव्य तात्कालीन स्वरूपात पुढील संशोधन सुरू करण्यासाठी वापरला जातो त्यास काय असे गृहीत असे म्हणतात. ओके, हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये पण रिपीट झाला आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर मी कालच याच्यावर लेक्चर टाकलं आहे. 2018 आणि 2019चे क्वेश्चन्स मी त्यामध्ये डिस्कस केले आहेत. त्याच्यात हा क्वेश्चन आहे. फक्त जे आहे ना, जे ऑप्शन्स आहेत ते जरा वेगळे आहेत, पण क्वेश्चन हाच आहे. सो हा जो आहे तो खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्यामुळे प्लीज अंडरस्टँड करून घ्या. ओके, इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे वन साइडेड, सेकंड ऑप्शन आहे इंडक्टिव्ह हायपोथेसिस, थर्ड ऑप्शन आहे वर्किंग हायपोथेसिस अँड लास्ट ऑप्शन आहे नॉन डायरेक्शनल हायपोथेसिस. In conducting research, the important consideration after the formulation of the research problem is the construction of the hypothesis. करेक्ट. ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करण्याचे निश्चित करतो त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करतो तर फॉर्म्युलेशन करतो रिसर्च प्रॉब्लेमचं. म्हणजे एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे, आपण काय शोधणार आहोत हे आपण सर्व फॉर्म्युलेट करतो. राईट, त्यानंतर आपण हायपोथेसिस कन्स्ट्रक्ट करणार. So any specific inquiry start with the statement of a solvable problem. When the problem has been stated, the tentative solution in the form of a testable proposition is offered by the researcher. जो काही रिसर्च आपण करणार आहोत त्यामध्ये आपण जो हायपोथेसिस आपण मेन्शन करतो त्याला सोल्युशन जे असतो तो रिसर्चरच प्रोव्हाइड करतो. राईट, तोच जो आहे तो ते conclude करतो की whether it is a null hypothesis or the alternate hypothesis and whether we accept it or the reject it. Now what is a working hypothesis? This hypothesis is used as a foundation tool for the research process and it is not meant to prove right or the wrong. जो working hypothesis आहे तो as a foundation tool असं यूज केला जातो रिसर्च प्रोसेस मध्ये. The working hypothesis is a educated guess or a assumption to start the research. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चनचं ते होईल ऑप्शन नंबर सी. अ प्रपोजल दॅट मे प्रोव्हिजनली सर्व ॲज अ स्टार्टिंग पॉइंट फॉर द फर्दर रिसर्च इज नोन ॲज वर्किंग हायपोथेसिस. सेम क्वेश्चन डिड टू कॉपी करून
2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये रिपीट झाला आहे. ओके, त्यामुळे प्लीज याच्यावर जरा लक्ष ठेवा आणि हा जो आहे तो जरा एक्स्ट्रा अटेन्शन देऊन स्टडी करा. Research journal with a high dash are commonly considered to be more important than those with the lower ones. हा पण जो क्वेश्चन आहे तो 2018 और 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये रिपीट झाला आहे. ओके, त्यामुळे याच्यावर पण जरा लक्ष ठेवा. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला आहे. ओके, तर क्वेश्चन असा होता की ज्या संशोधन पत्रिकाचा डॅश उच्च असतो त्या इतर पत्रिकापेक्षा जास्त महत्त्वाच्या आहेत असे सर्वसाधारणपणे समजले जाते. तर यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे इजिन फॅक्टर, सेकंड वन आहे एच इंडेक्स, थर्ड वन आहे इम्पॅक्ट फॅक्टर अँड लास्ट वन आहे I10 स्कोर. ओके, तर जो रिपीट झाला क्वेश्चन होता तो इजिन फॅक्टरवर होता. ओके, सो इथे रिसर्च जर्नल इज अ हाय impact factor are commonly considered to be more important than those with the lower ones. Okay, so here the impact factor, which we also known as IF, is a frequently used as an indicator of a importance of a journal to its field. The impact factor is commonly used to evaluate the relative importance of a journal within the field and measure the frequency with which the average article in the journal as it cited in a particular period of the time. जो impact factor असतो तो commonly use केला जातो to evaluate the relative importance of a journal. हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे इथे. Okay, the journal with the published more review article will get the highest IF. आता IF म्हणजे काय तर impact factor. Okay, the journal with the higher IF म्हणजेच impact factor believed to be a more important than those with the lower ones. Okay, that means इथे जे correct answer होईल ते होईल option number C. The research journal with the high impact factor are commonly considered to be a more important than those with the lower ones. Okay, a dash is a short-term intensive course for a small group emphasizing problem solving or learning a newer techniques. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. जर तुम्ही बघितलं 17चा पेपर तर 2017 मध्ये ना 60 क्वेश्चन होते पेपर 1 मध्ये, ज्यामध्ये प्रत्येक युनिटवर 6 क्वेश्चन आपल्याला बघायला भेटत होते. त्यामुळे या लेक्चरमध्ये 6 क्वेश्चन तुम्हाला रिसर्चवर भेटतील, त्यामुळे डोंट गेट कन्फ्यूज. आता जो ॲट प्रेझेंट पेपर पॅटर्न मध्ये आपल्याला 50 क्वेश्चन बघायला भेटतात. ओके, त्यामुळे प्रत्येक युनिटवर आपल्याला 5 क्वेश्चन बघायला भेटतात. तर क्वेश्चन असा होता की खाली तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले आहेत आणि या ऑप्शन मधून तुम्हाला विचारलं गेलं आहे कुठचा एक ऑप्शन आहे जो की शॉर्ट टर्म इंटेन्सिव्ह कोर्स आहे फॉर अ स्मॉल ग्रुप विच एम्फसाइजिंग द प्रॉब्लेम सॉल्विंग और लर्निंग द न्यूअर टेक्निक्स. ज्याच्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे वर्कशॉप. आता वर्कशॉप म्हणजे काय, जी वर्कशॉप आहे ती एक मेथड आहे जी की यूज केली जाते टू सीक, एक्सप्लोर अँड आयडेंटिफाय द सोल्युशन टू द प्रॉब्लेम, to permit the extensive study of the situation, its a background and a social and a philosophical implication, and it is a guided practice. Okay, and workshop जे आहे ते short term intensive course आहे for a small group emphasizing the problem solving or a learning the newer technique. आता seminar म्हणजे काय, it refer to the meeting where the group of an individual assemble together to discuss the significant topic. जिथे असं ग्रुप इंडिव्हिज्युअलचा जो ग्रुप असतो ना तो असेंबल होतो. का असेंबल होतो, टू डिस्कस द सिग्निफिकंट टॉपिक. ओके, देन इज समर स्कूल. समर स्कूल म्हणजे काय तर समर स्कूल इज अ स्कूल अ प्रोग्राम जनरली स्पॉन्सर बाय द स्कूल. नॉर्मली जर तुम्ही बघितलं तर दिवाळी वेकेशनला म्हणजे ॲट प्रेझेंट जे वेकेशन चालू आहे त्यासाठी किंवा मे मंथमध्ये स्कूलामधून काही कॅम्प ऑर्गनाईज केले जातात जे की समर कॅम्प असतात. राईट, त्याला आपण समर स्कूल बोलू शकतो जे की स्कूल ऑर्गनाईज करते. अँड लास्ट ऑप्शन इज रिफ्रेशर स्कूल. इट इज अ शॉर्ट कोर्स रिव्हिविंग और अपडेटिंग द प्रिव्हियस स्टडी और अ ट्रेनिंग कंडक्टेड विदिन द प्रोफेशन. इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चन साठी ते येईल ऑप्शन नंबर ए. A workshop is a short-term intensive course for a small group emphasizing the problem solving or learning a newer techniques. A research problem is a primarily
chosen depending upon. हा जो क्वेश्चन आहे तो 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला आहे. ओके, जिथे तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले आहेत आणि विचारलं गेलं आहे जो रिसर्च प्रॉब्लेम असतो तो आपण कुठल्या बेसवर चूज करतो, कुठच्यावर तो डिपेंड असतो. ओके, यासाठी पहिला ऑप्शन आहे इट्स रिलेव्हन्स, सेकंड ऑप्शन आहे अवेलेबल फंड, थर्ड ऑप्शन आहे इंटरेस्ट ऑफ द रिसर्चर and the last option आहे availability of the literature. A research is a scientific inquiry to describe, explain, predict and control the observed phenomena. A research involves inductive and a deductive method. Right? रिसर्च मध्ये दोन प्रकार असतात, इंडक्टिव्ह अँड डिडक्टिव्ह मेथड असते. आपण रिसर्च का करतो तर एखादा प्रॉब्लेम असतो त्याला सोल्युशन फाइंड आउट करण्यासाठी, ज्याला आपण डिस्क्राइब करतो, राइट, एक्सप्लेन करतो किंवा प्रेडिक्ट करतो. A research problem is defined as an area of the concern that require the meaningful understanding of a specific topic, a condition, contradiction or a difficulty. A research problem means finding the answer to the question or a straightening the existing finding to bridge the knowledge gap to solve the problem. Right? Now, what are the different characteristics of a research problem? Then it covers the essential needs and the issue. जो research problem जो असतो तो essential needs and the issues cover करतो. Problem is stated logically and clearly. Second characteristic. Okay. Third one will be a research based on the actual fact and evidence. जो काही आपण research करणार आहोत तो based असतो on the actual fact and evidence वर. Okay. Then is a research problem generate and encourage the research question. Then is the sufficient data can be obtained, and the last one is the problem has unsatisfactory answer or a new problem. So therefore, with this explanation we can conclude that the research problem is a primarily chosen depending upon its relevance. Right? तर रिसर्च प्रॉब्लेम बद्दल विचारलं गेलं आहे, त्यामुळे जे करेक्ट आन्सर होईल ते येईल ऑप्शन नंबर ए, इट्स रिलेव्हन्स. ओके, जे प्रायमरीली डिपेंड असतं इट्स रिलेव्हन्सवर. आता अवेलेबल फंड पण इम्पॉर्टंट आहे, फंड पण आपल्यावर अवेलेबल असायला पाहिजे, पण रिसर्च प्रॉब्लेमसाठी हा इथे ऑप्शन करेक्ट नाही आहे. ओके, देन इंटरेस्ट ऑफ द रिसर्चर, हा पण जो आहे तो समजा एखाद्याला रिसर्च करण्यात इंटरेस्टच नसेल तर तो का जाईल रिसर्च करायला, आणि समजा रिसर्च करायला जात नाही तर रिसर्च प्रॉब्लेमचा काही क्वेश्चनच येत नाही. करेक्ट, ते पण त्यासाठी पण हे जे आहे ते आन्सर इथे नाही होणार. आणि अवेलेबिलिटी ऑफ अ लिटरेचर, येस इट इज रिक्वायर्ड but it is not that important, so its relevance is the important here. Which of the following is a primary source of the information? हा जो क्वेश्चन आहे तो 2016च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं की खाली लिहिलेल्यापैकी कुठचा जो आहे तो प्रायमरी सोर्स आहे इन्फॉर्मेशनचा, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे द रिसर्च रिव्ह्यू, सेकंड आहे अ रिसेंटली रिटन टेक्स्ट बुक, थर्ड वन आहे a research article published in the standard journal, and last one आहे a multi-author treatise published in year 2015. आता प्रायमरी आणि सेकंडरी हे पहिल्यांदा अंडरस्टँड होऊया. आता प्रायमरी म्हणजे काय तर इथे जो प्रायमरी सोर्स असतो ना त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं तो ओरिजिनल डेटा असतो, तो इट हॅज बीन पब्लिश, रिपोर्टेड ऑर द रेकॉर्डेड फॉर द फर्स्ट टाइम. ओके, सेकंडरी डेटा म्हणजे काय तर these are the based on the primarily source of the information. They presented the content of the primary document in the considered form and effectively listed them for the easy and quick retrieval. Primary source include the primary diaries, written account or a technical report, dissertation, reference paper, research article, patent. Okay, all these things will come in the primary, but remember one thing, that is the original data you will find in the primary source of information. Okay, so here the correct answer for this question will be option number C, that is a research article published in a standard journal is the correct answer here, because here you will find the original material. Okay, so this one is the primary source of the information. A research report showed that population of the country increased from 20 million in 1941 AD to 60 million in 2000 AD. A study can be best described as.
this type of a question we have already discussed in my previous lecture, right? सो हा जो क्वेश्चन आहे तो 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला एक स्टेटमेंट दिलं होतं. स्टेटमेंट असं होतं की जे पॉप्युलेशन आहे कंट्रीचं ते इन्क्रीज झालं आहे फ्रॉम 20 मिलियन इन 1941 टू 60 मिलियन इन 2000, राईट. ही जी स्टडी आहे ती कुठच्या टाईपची स्टडी आहे, तर त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे फॅक्टोरियल, सेकंड आहे सोशल, थर्ड वन आहे लॉन्गिट्युडिनल अँड लास्ट वन आहे क्रॉस सेक्शनल. ओके, तर फर्स्ट जी आहे ती आहे फॅक्टोरियल स्टडी. आता फॅक्टोरियल स्टडी म्हणजे काय, तर दिस काइंड ऑफ अ रिसर्च कन्सर्न विथ द interdependence of the factor, that is dependent and independent factor. For example, the relation of medical science and life expectancy. Okay, then is social. When we are talking about a social, we are talking about the people behavior, right? We are talking about a general people. A researcher want to study the various aspects related to the needs of the people. After the study people's behavior, they can be designed a product or the services that cater to the needs of the society. Here only we are talking about the society. Then is a longitudinal study. Now what is a longitudinal study? Longitudinal जी study आहे ती आहे observational study that employs the continuous or a repeated measure to flow the particular individual and observe the same set of the variable over a prolonged period. Okay, for a long period we are studying this, and this type of a research is used to study the same sample over a longer period of a time. हेच आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. लॉन्गिट्युडिनल मध्ये आपण काय करतो, जे सेम टाइप ऑफ रिसर्च असतो तो खूप काळाखातीर आपण स्टडी करतो, राइट. अँड लास्ट आहे क्रॉस सेक्शनल स्टडी. इट इज ऑल्सो नोन ॲज द ट्रान्सवर्स or a prevalence study, and this study analyzes the data of the variable collected at a given point in the time across a sample population or a predefined subset. For example, study on all family members at the time of the marriage party. इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चन करता ते होईल ऑप्शन नंबर सी, कारण इथे आपण लॉंग पिरियड साठी जे पॉप्युलेशनची आहे ती स्टडी करत आहोत, राइट. फ्रॉम इयर 1941 टू 2000 पर्यंत आपण स्टडी करत आहोत पॉप्युलेशन कशा प्रकारे इन्क्रीज होत आहे. दॅट मीन्स वी आर स्टडींग फॉर द लॉंगर पिरियड ऑफ अ टाइम, अँड बिकॉज ऑफ दॅट द करेक्ट आन्सर विल बी ऑप्शन नंबर सी. होप you have understood this. If you have any doubt regarding the same, you can write in the comment box so that I will answer your question. Okay. A hypothesis is not always necessary in what type of study? तर तुम्हाला इथे विचारला गेला आहे, हा जो क्वेश्चन आहे तो पहिल्यांदा 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला हायपोथेसिस बद्दल विचारलं गेलं होतं. कुठच्या स्टडीमध्ये जो हायपोथेसिस असतो तो नेसेसरी नसतो. ओके, सो ऑप्शन्स होते नॉर्मेटिव्ह स्टडी, सेकंड होता कोरिलेशनल स्टडी, थर्ड होता एक्सपेरिमेंटल स्टडी अँड लास्ट होता हिस्टॉरिकल स्टडी. आता नॉर्मेटिव्ह स्टडी म्हणजे काय? दिस काइंड ऑफ द लॉ मेकिंग रिसर्च अँड एम टू फाइंड अ लीगल रूल अँड अ प्रिन्सिपल. ओके. कोरिलेशन, इट इज अ काइंड ऑफ अ नॉन एक्सपेरिमेंटल रिसर्च. हा जो आहे तो नॉन एक्सपेरिमेंटल रिसर्च आहे. त्यानंतर आहे एक्सपेरिमेंटल रिसर्च, इट इज अ परफेक्ट सायंटिफिक रिसर्च मेथड. ओके. अँड historical, the word only say we are talking about a history, right. It is a qualitative method to study the past event. Here we are talking about our past event, जे की already होऊन गेले आहेत. We are talking about a history. Okay, that causes and effect on the present. Okay, and because of this, the correct answer for this question will be option number D. A hypothesis is not always necessary in the historical study. Okay. बेसिकली जो हायपोथेसिस असतो ना तो क्वालिटेटिव्ह जी स्टडी असते त्याच्यात नेसेसरी नसतो, आणि जे हिस्टॉरिकल स्टडी आहे, हिस्टॉरिकल जो रिसर्च आहे तो जो आहे तो क्वालिटेटिव्ह रिसर्च आहे. ओके, qualitative and natural it is, and mainly focus on the explanation of the fact, and this kind of a research never emphasizes the statistical analysis of the hypothesis testing, and because of this the correct answer is option number D. Hope you have understood this. Dash thinking enable us to write the statement and develop argument in a step-by-step coherent manner. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. प्रश्न असा होता की
आपण डॅश चिंतन क्षमतेमुळे आपली विधाने क्रमाक्रमाने मुद्देसूद व सुशब्दपणे लिहू शकतो. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे इथे तो आहे ॲक्युरेट, सेकंड वन आहे सायंटिफिक, थर्ड ऑप्शन आहे लॉजिकल अँड लास्ट ऑप्शन आहे क्लिअर. ओके, तर इथे हे चारही ऑप्शन तुम्हाला दिले गेले आहेत. तर लॉजिकल थिंकिंग enable us to write a statement and develop the argument in a step-by-step coherent manner. People use words like a logic and a logical a lot, often without really understanding what that mean. Right? तुम्ही पण हे नोट केलं असाल की आपल्याला माहित असो किंवा नसो तरी सुद्धा आपण लॉजिकल हा वर्ड खूप वेळा यूज करतो. करेक्ट. सो जो लॉजिकल थिंकिंग आहे ती आपल्याला चिंतन क्षमतेमुळे आपली विधान क्रमानुसार मुद्देसूद व सुसंपतपणे लिहू शकतो. ओके. Strictly speaking, logical is a science or a study of how to evaluate the argument and reasoning. It is not a matter of the opinion, it is a science of how the argument must be formed in the order to be a reasonable or to be the correct. ॲक्युरेट थिंकिंग म्हणजे काय तर ॲक्युरेट थिंकिंग म्हणजे अ मेंटल प्रोसेस जो की अनेबल करतो आपल्याला टू आयडेंटिफाय व्हॉट इज ट्रू अँड रिलेव्हंट. देन इज सायंटिफिक थिंकिंग. आता इथे सायंटिफिक थिंकिंग म्हणजे काय तर इट रिफर टू बोथ थिंकिंग अबाउट द कंटेंट ऑफ द सायन्स अँड अ सेट ऑफ रिझनिंग द प्रोसेस. अँड लास्ट आहे क्लिअर थिंकिंग. तर क्लिअर थिंकिंग म्हणजे ॲबिलिटी you have regarding the expressing your idea in a straightforward as well as in a simple manner. जी आपली काही विधाने असतात, जी काही आपली आयडिया असते ती क्लिअरली आपण मांडतो. ओके. सो इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चनचे ते होईल ऑप्शन नंबर सी. लॉजिकल थिंकिंग enable us to write a statement and develop the argument in a step-by-step coherent manner. One of the following is a reference management software. खालील दिलेल्यापैकी एक जो आहे तो रेफरन्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे. तर यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे एंड नोट, सेकंड ऑप्शन इथे आहे टर्निटिन, थर्ड ऑप्शन आहे कॉपी स्कॅप अँड लास्ट ऑप्शन आहे वेबर. ओके. तर रेफरन्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर म्हणजे सिटिझन मॅनेजमेंट सॉफ्टवेअर और अ bibliographic management software. Okay, it is a software for the scholar and the author to use for the recording and utilizing the bibliographic citation, or we can say the references, as well as managing the project references either as a company or an individual. Once the citation has been recorded, it can be used time and against the generating the bibliographies such as a list of references in a scholarly book, article and essay. So there are 5 different type of a best reference management program. The first one will be the RefWorks, second one is EndNote, third one is Zotero, fourth one is the Mendeley, and the last one is Citation C. Okay, so the EndNote will be the correct answer here. तर इथे आम्ही म्हणू शकतो की जे ऑप्शन ए आहे तो इथे करेक्ट आहे. फील्ड स्टडी इज कन्सर्न विथ. इथे तुम्हाला जो क्वेश्चन आहे तो फील्ड स्टडीवर विचारला गेला होता जो की 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे रिअल लाईफ सिच्युएशन, सेकंड ऑप्शन आहे डुईंग लॅबोरेटरी स्टडीज इन दी आउटडोर, थर्ड ऑप्शन आहे एक्सपेरिमेंटल अप्रोच अँड लास्ट ऑप्शन आहे कलेक्टिंग सिलेक्टिव्ह डेटा. Now, what is a field study? A field study is a general method of collecting the data about the user need, and the product requirement that involve the observation and interviewing. Okay, the data is collected about the task flow, insufficiency, and the organizational and the physical environment of the user. The investigator in the field study observe the user as they work, taking the note on a particular activity and often asking the question to the user. इथे जे आहे ते आपण जो युजर आहे त्याला ऑब्झर्व करतो अँड अकॉर्डिंग टू दॅट जी इन्फॉर्मेशन जी असते ती आपण नोट डाऊन करतो. ओके. इट इज अ युजफुल फॉर स्टडिंग द करंटली एक्झिक्युटेड टास्क अँड द प्रोसेसेस. द
Field study refer to the research that is undertaken in the real world, where the confines of the laboratory setting are abandoned in the favor of a natural setting. Okay. So here the correct answer for this question will be option number A. Real life situation बद्दल आपण बोलत आहोत. So field study is a concern with the real life situation. Hope you have understood all the thing. If you have not understood anything, you can write in the comment box so that I will try to answer your question. Okay. Till then, keep watching, keep learning. And if you have not subscribed my channel, please do subscribe it and please click on the bell icon so that you will get a notification immediately. Okay.